हॅलो फ्रेंड्स, मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? सर्व मजेत आहात ना? तर इथं माझं दूध नासलं होतं. यात मी अजून लिंबाचा रस टाकलाय आणि याला अजून फुटलंय आता ते अजून व्यवस्थित पनीर बनवण्यासाठी. तर इथं छान आता माझं पनीर साईडला होणार आहे, हे बघा. आणि आपण याची काहीतरी रेसिपी बनवूया. तर आज मी जेवणात बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी, तिच्यात मी बटाटे पण टाकले आणि शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि कढी भात. तर सकाळी जे दूध नासलं होतं त्याच्यापासून मी पनीर बनवायला घेतलं होतं आणि हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं पनीर बनलं इथं. तर खूप छान पनीर बनलेला आहे. तर याच्यापासून काय बनवायचं, भाजी बनवायची की काही स्वीट बनवायचं हे मी ठरवेल. अजून माझं काही ठरलं नाही काय बनवायचं, पण पनीर रेडी झालेलं आहे. तर इकडे कार्तिक भांडे लावतो डिशवॉशरमध्ये, तो माझं एक काम करतो आहे. आणि इकडे विवेन माझा पाय दाबून देतोय, माझा पाय थोडा थोडा दुखतो आहे म्हणून. तर कार्तिकचा बड्डे होता 3 नोव्हेंबरला आणि त्या दिवशी भाऊबीजही होती. तर माझ्या ननंदबाई पण आलेल्या होत्या. तर त्या दिवशी असं जास्त काही शूट करणं झालं नाही, त्यामुळे मी त्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी काही ब्लॉग टाकला नाही, कारण शिफ्टिंगचं पण काम चालू होतं पार्लरचं. तर मी त्याचे छोटे छोटे क्लिप्स आत्ता इथं ॲड केलेले आहेत. बर्थडे सेलिब्रेशन करतोय कारण त्याच्या आत्या आणि मामा आलेत आता. भाऊबीज पण आहे आज आणि त्याचा बर्थडे पण आहे म्हणून ते आले आहेत आणि ते येताना केक घेऊन आलेत त्याच्यासाठी. तर आम्ही करतो आहे कार्तिकचा बर्थडे सेलिब्रेशन. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Auntie. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Aryan. Dear Yogesh, happy birthday to you. Happy birthday. तर कार्तिकच्या काकांनी सुद्धा त्याच्यासाठी केक आणला होता आणि संध्याकाळी परत केक कटिंगचं सेलिब्रेशन झालं आणि त्याचे दोघं काका आणि दोघं काकू आलेल्या होत्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी आणि भाऊबीजसाठी.
मी माझं पार्लर शिफ्ट केलेलं आहे घरी आणि पार्लरमधलं सर्व सामान मी घरी आणलेलं आहे. आणि आता मी घरून सर्व्हिस देणार आहे, पार्लरची आणि होम सर्व्हिस पण देणार आहे. तसं स्टिचिंगचं पण काम मी घरूनच करणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा मी होम सर्व्हिस घरूनच देणार आहे. तर जे माझं सेलिंगचं सामान आहे ते सुद्धा मी घरी घेऊन आली आहे. सगळं सामान मी घरी आणले आणि मी घरून सगळं सामान सेलही करणार आहे. तर फ्रेंड्स, मी माझं शॉप बंद केलेलं आहे. पार्लर जे होतं ते मी बंद केलेलं आहे. त्याच्या मागे रिझन आहे. ते रिझन असं आहे की माझी तब्येत सारखी खराब होते. म्हणजे मी अचानक मला बरं वाटत नाही तर अचानक मी खूप चांगली असते. तर अशा परिस्थितीमध्ये कधी मी पार्लरमध्ये जाते तर कधी जात नाही. आणि मग शॉप बंद असतं तर कधी ओपन असतं. कस्टमर येऊन जातात आणि ते सारखं चालू बंद. मला ते खूप हेक्टिक व्हायला लागलं. घरचं काम करून तिकडे जाऊन तिकडचं काम करणं, तर ते थोडंसं माझ्यासाठी अवघड व्हायला लागलं होतं. तर त्यामुळे मी शॉप बंद करण्याचा डिसिजन घेतला आणि मी शॉप बंद केलं. 2 दिवस झाले आम्ही तेच शॉप आवरण्याच्याच याच्यात होतो की सगळं तिथलं सामान काढणं वगैरे. तर त्यामुळे माझा ब्लॉग नाही आला आहे मध्ये. त्यानंतर भाऊबीज पण होती, आमच्याकडे पाहुणे पण होते आणि माझ्या कार्तिकचा बड्डे पण होता. तर त्याचा बड्डे पण आम्ही सेलिब्रेट केला. तर तिच्यात मी फुल ब्लॉग नाही पण त्यातले काही शॉर्टसुद्धा मी ह्या ब्लॉगमध्ये अपलोड करेल. तर मी आत्ता माझं शॉप बंद केलं आणि मी माझं काम घरी चालू केलेलं आहे. आणि माझ्या जवळपासचे जेवढे पण माझे जे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांनी मला फोन करा, मी तुम्हाला होम सर्व्हिस देईल. ब्लाऊजचे पण जे कस्टमर आहे त्यांनीसुद्धा मला फोन करा, मी तुम्हाला होम सर्व्हिस देईल, तुमचे ब्लाऊज घरी घ्यायला येईल. आणि जे माझ्या घराच्या आजूबाजूला राहतात, जे मला ओळखतात आणि जे माझ्या घराच्या आजूबाजूला राहतात त्यांनीसुद्धा माझ्या घरी येऊन सर्व्हिस घेतली तरी चालेल. तर शॉप तर बंद केलं आहे पण काम बंद केलेलं नाही आहे. काम मी चालू ठेवलेलं आहे. एवढंच होईल की माझं दोघे ठिकाणी जे करणं होतं, घरचंही करायचं, मुलांचंही करायचं आणि मग शॉपमध्ये जाऊन करायचं. तर थोडंसं आता शॉपमध्ये न जाता घरी करेल तर थोडंसं माझी धावपळ कमी होईल, तर मला रेस्ट करायला पण भेटेल. तर शॉप बंद केलं आहे पण काम बंद केलेलं नाही. तर जे काही शॉपमध्ये थोडंफार सामान राहिलं होतं तेही आम्ही आता घेऊन आलो आहे. बाल्कनी फुल भरलेली आहे. घरातही सामान आहे. आता हे सेट करायचं आहे आणि आता हा सर्व सामान सेटही करायचा आहे घरामध्ये. तर त्या अगोदर मस्तपैकी गरमागरम चहा पितो. आता वाजलेत 5. मी गेली होती 3 वाजेला हे सगळं सामान आणण्यासाठी आणि सगळं पॅकिंग करून वगैरे आम्ही घेऊन आलो आहे. आता याला सेट करायचं. थोडा रेस्ट करते आणि मग सेट करते. सकाळी जे मी पनीर बनवलं होतं ते पनीर मी इथं घेतलं आहे. त्यानंतर मी इथं घेतलं आहे पिस्ता कापून घेतलेला आहे. इथं मी घेतलं आहे केशर. तर केशर पण आपल्याला यूज करायचं आहे. आणि इथं मी दूध गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे. तर आता आपण बनवूया रसमलाई. तर इथं दूध आपण ठेवलं आहे गरम करायला, त्यात आपण टाकून घेऊया केशर. त्यानंतर हा जो पिस्ता आपण कट करून घेतला आहे तोही टाकून घेऊया. आणि हे दूध थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे, खूप जास्त नाही, नॉर्मल गरम होऊ द्यायचं आहे. केशरमुळे खूप छान टेस्ट येईल आणि कलरही येईल. तर हे गरम होते तोपर्यंत मी पनीर मॅश करून घेते. अर्धा लिटर दूध नासलं होतं तर त्या अर्धा लिटर दुधामध्ये एवढं पनीर तयार झालं आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्हाला जास्त दूध नासवावं लागेल. नासवण्यासाठी लिंबू किंवा विनेगर यूज करावं लागेल. पण मी दूध नासलं होतं म्हणून बनवते आहे मुलांसाठी, की ते वेस्ट नको जायला. तर त्यामुळे मी याचे बनवते. पण जर तुम्हाला स्पेशली बनवायचे तर तुम्हाला दूध जास्त घ्यावं लागेल. तर तुम्ही बघा की दूध छान गरम झालं आहे आणि याला थोडा थोडा पिवळा कलरही आलेला आहे. तर आपल्याला याला जास्त घट्ट नाही करायचं, बासुंदीसारखं नॉर्मलच पातळ. आता मी यात घालून घेणार आहे वेलची पूड.
तर इथं छान असे गोळे बनवून माझे झालेले आहेत. आता आपण काय करूया, दूधही इथं रेडी झाले, याला थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण इथं असा पाक बनवून घेऊया. थोडंसं पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये मी साखर टाकली आणि हे थोडंसं व्यवस्थित मिक्स करून याच्यात आपल्याला हे गोळे सोडायचे आहेत. तर साखर विरघळलेली आहे आणि याला छान उकळी आली आहे. तर यात हे गोळे सोडूया. आणि हे याच्यामध्ये थोडेसे शिजू द्यायचे आहे, जेणेकरून तो पाकही त्याच्यात मुरला पाहिजे आणि हे पण छान शिजले पाहिजे. आणि इथं मी घेतलं आहे बर्फ असलेलं पाणी. आता ते गोळे आपण ह्याच्यात सोडून घेऊया. तर इथं जे आपण साखरेचं पाक बनवलं आहे, त्याच्यात आपण हे जे गोळे सोडले, तर तुम्ही बघू शकता हे फुलतायत छान. तर आत्ता इथं मी गॅस बंद केला आहे आणि एक थोडंसं कोमट होऊ देऊया आपण. आणि कोमट झाल्यानंतर हे सगळे गोळे आपण टाकूया बर्फाच्या पाण्यामध्ये. तर आत्ता मी ही रसमलाई इथून काढते आणि थंड पाण्यात टाकले. आता आपण हे जे गोळे आहेत यांचं पाणी काढून घेऊया. पण पाणी काढताना काळजी घ्या की यांचा शेप नाही बिघडला पाहिजे आणि दुसरी गोष्ट फुटले नाही पाहिजे. तर अलगद पाणी काढायचं आहे. आणि आता हे असे यात सोडून देऊया. तर अशीच सर्व प्रोसेस करायची आहे. तर इथं आपली रसमलाई रेडी आहे. आता हे थोड्या वेळ असंच ठेवून द्यायचं, जेणेकरून हे जे दूध आहे ते त्याच्यात मुरेल. हे दूध त्याच्यात मुरलं की समजून जा की तुमची जी रसमलाई आहे ती खूप छान सॉफ्ट झालेली आहे. आणि चुकूनही याला फ्रीजमध्ये ठेवू नका. जर फ्रीजमध्ये ठेवलं तर याची टेस्ट खराब होईल. एक अर्ध्या पाऊण तासानंतर ही खाण्यासारखी होईल, तर तुम्ही तिला खाऊ शकता. रेडी आहे रसमलाई, होममेड रसमलाई. तर इथं विवेन आणि कार्तिकने घेतलंय रसमलाई खायला. आणि आता हे मला सांगतील की कसं बनलंय. खाऊन बघ आणि मला सांग. टेस्टी बनले खरंच. दुकानातली टेस्ट सारखं टेस्ट लागते का? त्याच्याने चांगले. पनीर कसं ते रसमलाईतला जो हे बॉल तो कसा लागतोय? सॉफ्ट झालाय. मस्त झालंय. तुझं काय आहे मत? चांगलं बनवलं? आवडलं? तर आता वाजलेत 10:30 वाजलेत आणि माझं अजूनही काम चालू आहे. तुम्ही बघू शकताय गॅलरी फुल आहे. इकडे मी आत्ता हे आमच्याकडे एक आम्ही ऑनलाईन ॲमेझॉनवरनं हे फोल्डिंग कपाट मागवलं होतं. तर ते आम्ही ठेवून दिलं होतं, इथे लागत नव्हतं म्हणून मी ते परत काढलं, परत जॉईंट केलेलं आहे. आणि आता तिच्यात मी माझं सेलिंगचं जे काही सामान छोटं मोठं ठेवता येईल ते मी ठेवणार आहे. ॲडजस्टमेंट अजूनही चालू आहे. जेवण करायचं बाकी आहे आणि 10:30 वाजत आलेले आहेत. तर आत्ता मी माझं काम स्टॉप करते. उद्या करेल बाकीचं आवर. आणि आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि थोडा आराम करतो. तर हा होता माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. टेक केअर. बाय. गुड नाईट.